राज्याची उपराजधानी नागपूर गुन्हेगारीच्या दुष्टचक्रात अडकली आहे. गुन्हेगार मोकाट फिरतायत. सर्वसामान्य जनता गुन्हेगारीमुळे त्रस्त आणि भयभीत झाली. मंगळवारी झालेल्या डबल मर्डरमुळे पुन्हा एकदा शहर हादरलंय. खरबी चौकात रिंग रोडवर दोन गुंडांच्या हत्येनं पुन्हा एकदा नागपूरच्या कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजल्याचं स्पष्ट झालंय. नागपूरमध्ये गेल्या 4 दिवसात 3 घटनांमध्ये 4 जणांची हत्या झाली आहे. नागपूरच्या पोलिसांचं मी याकरता अभिनंदन करतो, दोन गोष्टींकरता. आपण जो गुन्ह्यांचा अहवाल वगैरे प्रकाशित करतो तो अहवाल आपण मागच्या वर्षीशी कम्पेअर करतो. या मागच्या वर्षात आणि या वर्षामध्ये नागपूर कमिशनरेटची लोकसंख्या 5 लाखांनी वाढली आहे. कारण ग्रामीणचे पोलीस स्टेशन्स, ग्रामीणचे हे 5 लाख लोकसंख्येचे पोलीस स्टेशन्स हे शहराच्या कमिशनरेटमध्ये घेण्यात आले आणि तरी देखील या ठिकाणी गुन्ह्यांमध्ये कमतरता झाली आहे. आणि आपण जर बघितलं तर सातत्याने 3 वर्षात होते. नागपूरमध्ये गुन्हे घडल्याचं मुख्यमंत्री म्हणत असले तरी प्रत्यक्षातली परिस्थिती वेगळीच असल्याचं दृश्य दिसतंय. शनिवार 16 डिसेंबर, स्थान खापरखेडा, राजाबाबावर आकाश पानपत्तेची गोळ्या झाडून हत्या. सोमवार 18 डिसेंबर, स्थान हिंगणा रोड, रायपूर, समीर शेखची चाकूने वर्दळीच्या ठिकाणी हत्या. मंगळवार 19 डिसेंबर, स्थान खरबी चौक, रिंग रोड, बादल शंभरकर, संजय बनोदे या गुंडांची हत्या, राजेश यादव गंभीर जखमी. नागपुरात वर्षभरात तब्बल 88 खून. राज्याच्या उपराजधानीत गेल्या वर्षभरात तब्बल 88 खून झालेत. एवढंच नाही तर अधिवेशन सुरू असतानाच्या गेल्या 4 दिवसात 4 खून झाले. हिवाळी अधिवेशनासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा नागपुरात तैनात आहे, तरीही गुन्हेगारी टोळ्यांच्या कारवाया सुरूच आहेत. शनिवारी आकाश पानपत्तेचा खून झाला, सोमवारी समीर शेखचा खून झाला, मंगळवारी पुन्हा गँगवॉर भडकला. पहाटे 4:15 सुमाराला खरबी चौकात संजय बनोदे, बादल शंभरकर आणि राजेश यादव या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींवर वार करण्यात आले. त्यात संजय बनोदे आणि बादल शंभरकर यांचा जागीच मृत्यू झाला तर राजेश यादव गंभीर जखमी झालाय. 2 मेलेले आहेत आणि 1 जखमी आहे. फुटेजवरून तर असं दिसतं की त्यांना डॅश देण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण मर्डरचा गुन्हा दाखल करतोय. गुन्हेगारीच्या घटना एवढ्यावर थांबत नाहीत. जिल्ह्यातल्या कुही पोलीस ठाण्याअंतर्गत पाचगावमध्ये पोलिसांसमोरच 2 गटांमध्ये हाणामारीची घटना घडली. मात्र यावेळी पोलिसांनी मूकदर्शक बनून राहण्यातच धन्यता मानली. पाचगावजवळ रस्त्यावर वाहन चालवताना काही युवकांमध्ये सुरू झालेला किरकोळ वाद नंतर वाढला, म्हणून एक गट पोलीस तक्रार करायला गेला असता दुसऱ्या गटानं तिथं येऊन पोलिसांसमोरच लाठ्याकाठ्यांनी तक्रारदारांना बदडून काढलं. या हाणामारीत 4 जण जखमी झालेत. नागपुरात रस्त्यावर या घटना घडत असताना गृहमंत्रालय स्वतःकडे राखणारे मुख्यमंत्री पोलिसांचं कौतुक कशासाठी करतायत हा प्रश्न सामान्यांना पडलाय. जितेंद्र शिंगाडे आणि अमर काणेसह दीपक भातुसे, झी मीडिया, नागपूर.